नमस्कार मंडळी, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये रितेश दादाचा भाऊचा धक्का नव्हता तर निलेश साबळेचा महाराष्ट्राचा धक्का पार पडला. आणि या महाराष्ट्राच्या धक्क्यावर निलेश साबळे थेट पत्रकारांनाच बिग बॉसच्या घरामध्ये घेऊन आले. आणि या पत्रकारांनी स्पर्धकांसाठी खूप तिखट प्रश्न आणले होते आणि याच्यावरती सनसनीत उत्तरं सुद्धा घरातील स्पर्धकांनी दिली. परंतु काहीच जे प्रश्न आहेत ना, हे थोडेसे स्क्रिप्टेड वाटले. आणि त्यातल्या त्यात बघा, बिग बॉसचा जो काही कागद होता त्याच्यावरती सगळे प्रश्न छापून आले होते. त्यामुळे साहजिकच बिग बॉसनेच हे सगळे प्रश्न स्पर्धकांसाठी दिले होते. पण काही प्रश्न खरंच चांगले होते, जे प्रेक्षकांच्या मनात होते की हे प्रश्न या स्पर्धकाला विचारावेत असे काही प्रश्न होते. पण या सगळ्या प्रश्न उत्तराच्या तासामध्ये जान्हवी किल्लेकरचा खरा चेहरा हा प्रेक्षकांसमोर आला आहे. बघा, इथे जान्हवीसाठी पहिला प्रश्न होता की जेव्हा वैभव चव्हाण हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला त्यानंतर तुम्ही शपथ घेतली होती की याचा मी बदला घेणार, वैभवला न्याय मिळवून देणार आणि अरबाजला त्याची जागा दाखवणार. परंतु जान्हवी अशी काही वागताना खेळताना अजिबात दिसली नाही. त्याचं एक ताजं उदाहरण म्हणजे बघा, 2 दिवसापूर्वीच अरबाज पटेल हा कॅप्टन झाला. आता अरबाज पटेल जेव्हा कॅप्टन झाला याच्यात सगळ्यात जास्त भूमिका होती ती म्हणजे जान्हवी किल्लेकरची. गळ्यापर्यंत येईपर्यंत किंवा मग ओकेपर्यंत ती पाणी पिऊन तिने अरबाजला कॅप्टन केलं. खरं तर इथे बदला घ्यायचा असताना तर जान्हवी थेट टीम बी मध्ये गेली असती आणि त्या लोकांना तिने कॅप्टन केलं असतं. परंतु नाही, जान्हवी ही जान्हवी आहे, जान्हवी असं काही करणार नाही. तर इथे जान्हवीचा खरा चेहरा पुन्हा एकदा समोर आला. यानंतर एकाने असा प्रश्न विचारला की जेलमध्ये जाऊन आल्यानंतर तुम्हाला रियालिटी चेक कळाला का? बघा, ज्या पद्धतीने प्याडेदादाला सगळं जे काही जान्हवी बोलले होते त्यानंतर तिला जेलमध्ये टाकलं आणि त्यानंतर ती असा एक आव आणत होती की मला खूप पश्चाताप झाला. परंतु असं अजिबात बिग बॉसच्या घरामध्ये घडताना दिसत नाही आहे. जान्हवीचं वागणं बोलणं, तिचं जे काही बिहेवियर आहे ना, हातवारे करून बोलणं, बघा एकदम घाण शब्द ती बोलत नाही. परंतु जे काही जेलच्या अगोदर जे काही बोलत होती ना, सेम ॲज तसंच बोलते ती. तिच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काडी मात्र बदल झालेला नाही. फार विचित्र, म्हणजे जेव्हा तोंड उघडते ना तर गटारच बाहेर पडतं असं सांगितलं तरी वावगं ठरणार नाही. इथे एकीने छान प्रश्न विचारला की माणसाचा मूळ स्वभाव, त्या मूळ स्वभावात बदल होत नाही. बघा, जान्हवी जेव्हा त्या निकी बरोबर होती तेव्हाही ती तशीच होती, आता निकीच्या विरुद्ध जरी खेळतो ना तेव्हाही ती तशीच आहे. जान्हवीचा खेळ, जान्हवीचा गेम हा बदललेला नाही आहे. आणि जान्हवीचं मुळात म्हणजे काय ना, रागावरती कंट्रोल नाही. आणि जान्हवी स्वतः इथे सांगताना दिसत होती की मी जो राग आहे ना तो कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते परंतु तो कंट्रोल होताना दिसत नाही. आणि जान्हवीचा खरा चेहरा जो बाहेर काढला तो कधी काळची तिची मैत्रीण निक्की तांबोळीने. बघा, जान्हवी गेल्या आठवड्यामध्ये पहिल्यांदाच नॉमिनेट झाली होती आणि जान्हवीने स्वतः जाऊन निक्की तांबोळीला सांगितलं की माझ्याशी भांड तू, मला दिसायचं आहे, तू जर भांडशील तर मी बिग बॉसच्या घरामध्ये दिसते. बघा, गेल्या आठवड्यामध्ये जान्हवीचं आणि निकीचं थोडंसं वादलं होतं म्हणजे त्या बोलतच नव्हत्या, कामापुरतीच बोलायच्या. पण इथे सुद्धा दिसायचं आहे म्हणून ती त्या निकीकडे गेली आणि स्वतः जाऊन सांगते की माझ्याशी भांड तू, मला दिसायचं आहे. बघा, जान्हवी कशी बिग बॉसच्या घरामध्ये गेम खेळते, दिसायचं आहे म्हणून भांडायचं आहे, म्हणजे दिसण्यासाठी हे सगळं करते. खरं तर फुटेजसाठी कोण सगळं करत असेल ना, तर जान्हवी किल्लेकर ही सगळ्यात जास्त फुटेजसाठी करते. जे काही बिग बॉसच्या घरामध्ये वागते ना ते सगळ्याच्या सगळं फुटेजसाठी. काल पण बघा, अरबाज पटेलने एक असं लावून दिलं की टीम बीचे सदस्य सांगतायत की जान्हवीमुळे सगळे बिग बॉसच्या घराबाहेर जात आहेत. आणि हे सुद्धा जे काही रडणं असेल बोलणं असेल हे सुद्धा फुटेजसाठी होतं. जान्हवी निकीला तर जाऊन सांगते परंतु अरबाजला पण जाऊन सांगते की माझ्याशी बोला, माझ्याशी भांडा तुम्ही, कारण मला दिसायचं आहे मी नॉमिनेट आहे. म्हणजे जान्हवी तेव्हा पहिल्यांदाच नॉमिनेट झाले होते आणि वैभव बिग बॉसच्या घराबाहेर गेला होता. त्यावेळी तिला वाटलं की यार आता माझा कदाचित नंबर लागू शकतो, त्यामुळे मी तुझ्याशी बोलत नाही निकी, परंतु येऊन माझ्याशी भांड, माझ्यावर चढ, मला जे काही बोलायचं ते बोल. पण इथे जेव्हा ती तोंडघशी पडल्यावरती निखिलच ब्लेम करायला लागली की मी तिला सांगत होते की माझ्याशी असं गोडगोड बोलू नको तू. अगं बाई, हे सांग ना की तू जाऊन सांगत होती की माझ्याशी भांड, माझ्यावर चढ. ही खरी जान्हवी आहे. आणि पत्रकारांनी आहे ना तिचा असा खरा चेहरा असा फाडून टाकला. तर मित्रांनो, जान्हवीच्या या स्वभावाविषयी आणि निकी जे काही बिग बॉसच्या घरामध्ये वागते त्याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही मला विचारलं जान्हवी आणि निकीमध्ये कोण चांगलं,
तर मी निकीला एक पॉइंट देईन इथे एक्स्ट्राचा, कारण निकी जशी आहे तशीच ती अजूनही वागण्याचा प्रयत्न करते, तिच्यामध्ये काही बदल झालेला नाही. आणि निकी हे जान्हवीला कवडीची सुद्धा किंमत देत नाही, तिला मी फुटेज देणार आहे, तिने कितीही बोलावं मी तिच्याविषयी एक चकार शब्द सुद्धा काढणार नाही. आणि तसं काल सुद्धा तिचा पवित्रा दिसला, मात्र जान्हवी ही एकदम खोटी आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.